नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला बेसनची पोळी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1 छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। वाडगं घेतलेलं आहे, त्या वाडग्यामध्ये आपण हे बेसन पीठ टाकून घेऊया। हे आपलं घरी दळलेलं आहे डाळीचं, विकतचं पीठ नाही आहे। आणि ह्याच्यामध्ये 2 चमचे बघा तांदळाचं पीठ आहे। तुम्ही ही नाश्त्यासाठी पण खाऊ शकता, चपातीवर भाकरीवर बी जरी खाल्लं तरी चालेल, एकदम छान असं लागतं। त्याच्यामध्ये बघा एकदम बारीक कापून घ्यायचा असा कांदा, जेवढं बारीक कापता येईल ना तेवढा कापला तरी चालेल, नाही तर खिसून जरी टाकला तरी पण चालेल, छान लागेल चवीला। चवीनुसार मीठ, 2 चिमूट हिंग पावडर, 2 चिमूट बघा हे ओवा घेतलेला आहे, हातावर चोळून घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि लसूण आणि थोडंसं जिरं कुटलेलं आहे, थोडा कढीपत्त्याचे बघा तुकडे केलेले आहेत आणि कोथिंबीर आहे। हे सगळं आपण टाकून देऊ याच्यात, त्यामुळे काय होतं चव छान येते। आणि थोडीशी हळद, आपली घरची हळद आहे, त्याचा कलर छान येतो बघा, त्यामुळे मी थोडीशी टाकते। आणि जिरे धने पावडर। आता हे आपल्याला थोडंसं पाणी टाकून कालवून घ्यायचं आहे। अशा पद्धतीत कालवून घ्यायचं बघा, असं झालं पाहिजे, घट्ट असं जास्त ठेवायचं नाहीये। तवा गरम करत ठेवलाय आणि गरम झाला की बारीक गॅस एकदम करायचा, त्याच्यावर बघा असं थोडं थोडं टाकून घ्यायचं। अशा पद्धतीत बघा टाकून घ्यायचे आणि पसरून घ्यायचे। तव्याला मी तेल लावलेलं नाहीये, तुमच्या तव्याला जर तेल लावायची जरूरत असेल खाली तर थोडंसं तेल लावायचं, पुसून घ्यायचं। आता हे असं पातळ एकदम पसरायचं आहे। गॅस एकदम आपण बारीक केलेला आहे, कारण तवा चांगला गरम झाला होता। अशा पद्धतीत आणि जेवढं पातळ कराल तेवढं बी चांगलं आहे, कारण आपण यात कांदा घातलेला आहे। नुसतं जरी पिठाचं केलं की नाही तर मस्त। अशा पद्धतीच्या जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा। आणि रेसिपी बघितले की लाईक करा आणि कमेंट करत जा। लाईक करायचं विसरताय, कमेंट बी करायचं विसरताय। आता हे आपण बारीक गॅसवर, मोठा गॅस करूया, थोडा मिडियम गॅस करूया आणि हे होऊन देऊया। आता आपण त्याला तेल लावून घेऊया। तर असं थोडं तेल सोडायचं, अशा पद्धतीने सगळ्या साईडला असं हलवायचं थोडंसं बघा, आणि भाजून देऊया चांगलं। तव्याला कधी पण आहे ना, जर तुम्हाला ह्याच्यावर चपाती करायची असेल किंवा भाकरी करायची असेल, दुसरं काय करायचं असेल तर असे तवे घेतले का नाही की जास्त प्रमाणात त्याला घासायचं नाहीये, थोडं साबण लावून खसा चोळायचा दोन्ही साईडनं आणि धुवून ठेवायचे, म्हणजे हा अशा पद्धतीत तवा होतो। आणि मग त्याच्यावर तुम्ही असं काही केलं तरी ते व्यवस्थित होतं। पलटी करून घेऊयात आपण। हे बघा किती मस्त आणि खरपूस भाजलेले। गॅस आपला मीडियम आहे। पहिला मी तवा गरम झाला की एकदम बारीक गॅस केला होता, आपण पोळी सगळीकडून पसरल्यानंतर गॅस मी परत मीडियम केलेला आहे। आणि असं तवं ठेवल्यानंतर काय होतं माहिती आहे, आपल्याला जास्त तेल टाकायची गरज पडत नाही आहे। तुम्ही बेन तेलाच्या पण अशा करू शकता। आता चांगलं आपण भाजून घेऊया। भाजताना पण असं थोडंसं भाजलं की नाही की दाबायचं असं, आणि 1 नंबर चवीला लागते। तुम्ही वरण भाताबर असं ह्याच्यावर तोंडी लावायला पण हे छान आहे, नाश्त्याला पण छान आहे। असे कडा बिडा बघा अशा दाबायच्या, म्हणजे भाजल्या। आता पलटी करून बघूया, बाकी ते मस्त सगळीकडून भाजलेले। तरी पण आता एकदम बारीक गॅस करायचा, थोडे अजून भाजून घ्यायचे। अशी कडक झाली की नाही की अजून छान लागते। जर तुम्हाला ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, असं काय नाही की तांदळाचं पीठच टाकावं। हे मी नाश्त्यासाठी करते, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे। बघा ही सगळीकडून अशी किती कडक झाली आहे बघा, अशी मस्त होते एकदम, अशी भाजलेली आहे। आता तुम्ही घट्टवाली बनवलेली बघितली तर मी त्याच्यामध्येच आता पातळ केले बघा, एकदम पातळ केले बघा पाण्यासारखं, कारण तुम्हाला मी म्हटलं तसलं पण दाखवावी एक की बाबा ही पातळ सुद्धा छान बनते। ह्यात तेल वगैरे बघा काहीच नाही आहे, जे आपण नंतरच्या टाकलं होतं तेवढंच तेलावर मी हे सगळं करून घेतलेले आहेत। आता हे पसरून घेऊया आपण, किती पातळ आहेत बघा आणि एकदम छान निघतात एकदम। आता हे भाजून घेऊया आपण चांगले, पलटी करून घेऊया। असं जरा वरती सुकलं की पलटी करायचे। तुम्ही ह्याच्यावर झाकण पण ठेवू शकता बरं का, झाकण 1 मिनिटभर जरी ठेवलं ना तरी पण चालेल। हे बघा किती मस्त झाले बघा। आता मी ह्याला तेल वगैरे काहीच लावणार नाही, असंच भाजून घ्यायचं। पलटी करून घेऊया आपण, भाजले का बघूया। बघा किती मस्त भाजलेले, आपण तेल लावलं नाही काय नाही, त्याला एकदम छान अशी दाबून भाजायचं, मस्त भाजली जाते। आता मी ह्याला दाबलं वगैरे नव्हतं, आत्ता दाबायचं बघा असं। जर कुठं थोडंसं असं कच्चं राहिलं असेल ना तर ते भाजून जातं चांगलं। हे बिलकुल तेल नाही टाकलेलं बघायला, मस्त झालेली आहे। अशा पद्धतीने बघा मी सगळ्या करून घेते। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।